फ्रेंड्स, MBA होममेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत फ्रीज मॅट। त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे फाईल, ग्लू आणि सीझर। ही मॅट अगदी स्वस्त घरच्या घरी आपण 30 रुपयामध्ये बनवणार आहे। ऑनलाइन जर ह्या मॅटची प्राइस बघितली तर आपण 200 ते 250 रुपये मध्ये आपल्याला इझिली मिळतात। हे आपण घरच्या घरी बनवणार आहोत। यासाठी आपल्याला फक्त ही 5 रुपयाची फाईल मिळते। ह्या प्रकारचे आपण 6 फाईल वापरणार आहोत मॅटसाठी। तर ते कसे बनवायचे ते आपण बघूया। सर्वप्रथम आपण जे फाईलचं जे हा पार्ट आहे हा काढून घेऊया आणि याला प्रेस करून घेऊया, जेणेकरून याचे फोल्ड निघून जातील। हे प्रकारे दिसणार आहे। प्रेस केल्यानंतर फोल्ड निघून गेला। ही मॅट आपण ॲज इट इजही वापरू शकतो किंवा ह्या साईडने आपण याला लेसही लावू शकतो किंवा कापडाची फुलंही लावले तर खूप सुंदर दिसतात। तर ते कसं करायचं आपण बघूया। सर्वप्रथम मी तुम्हाला लेस लावून दाखवते। अशा प्रकारे आपले फ्रीज मॅट तयार झाले आहेत फ्रेंड्स। खूप सुंदर दिसत आहे। कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण तयार केल्या आहेत ह्या। फ्रीज स्वच्छ करण्यासाठी आता ह्यानंतर जास्त वेळ लागणार नाही। जस्ट मॅट काढल्या, स्वच्छ केल्या आणि परत ठेवून दिल्या। ह्यामध्ये आपला खूप वेळ वाचणार आहे आणि खूप स्वच्छ आणि नीटनेटकं राहणार आहे आपलं फ्रीज। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला। स्टे क्रिएटिव्ह। बाय।